बरोबर एक्झामच्या वेळी माझा वर्ल्ड कप आलेला, तर 6 पैकी मी 2 एक्झाम लिहून इंडियन टीमला जॉईन केलेलं आणि 4 केटी लागलेले मला. आय थिंक इंजिनिअरिंग मेन थिंग जे शिकवते आपल्याला इज हाऊ टू ट्रीट एव्हरीथिंग लाईक अ प्रॉब्लेम स्टेटमेंट, म्हणजे इन लाईफ इन जनरल, आणि कसा जुगाड करून यू हॅव टू फाइंड अन आन्सर फॉर दॅट. स्पोर्ट्स, एस्पेशली टीम स्पोर्ट्स, आणि दॅट विल टीच यू की मेन थिंग इज यू विल ऑलवेज लूज मोर देन यू विन, अँड दॅट्स अ फॅक्ट ऑफ एनी स्पोर्ट्स. खेळताना यू थिंक अबाउट ओनली द प्रोसेस. लाईक आय सेड, आम्ही हे विचार करतो की यू कंट्रोल द कंट्रोलेबल. आय हॅव टू ट्राय टू गेट अ विकेट, आय हॅव टू ट्राय टू गिव्ह लेस रन्स, ॲज सिम्पल ॲज दॅट. प्रिपेअर, एक्झिक्यूट अँड रिफ्लेक्ट. म्हणजे बिफोर एनी ट्रेनिंग और एनी मॅच आय मेक सम पॉइंट्स लाईक व्हॉट आय वॉन्ट टू प्रिपेअर फॉर. ते झालं की नाही, दॅट टाइम यू ट्राय टू एक्झिक्यूट इट अँड देन यू रिफ्लेक्ट की काय झालं, व्हॉट कॅन बी डन. आधी मी खूप अम्बिशियस असायचो, लॉंग टर्म गोल्स वगैरे असायचे माझे. आता जसं जसं माझी जर्नी प्रोग्रेस होते, जे मिळतंय ते त्याच्यात मी संतुष्ट आहे आणि मला खुश राहायचंय. स्वातंत्र्याची 100री पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH4, समृद्धी आणि शक्तीपीठ. महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणं कसं बदलतंय? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्टाज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाइट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. नमस्कार, मी विनायक पाचलक आणि थिंक बँकच्या दिवाळी स्पेशलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज एक खूप इंटरेस्टिंग व्यक्ती माझ्या बरोबर आहे, थेट अमेरिकेवरून. आणि तिला तुम्ही स्क्रीनवर बघत असाल, सौरभ नेत्रावलकर. ते मुळात इंजिनियर आहेत, मुंबईकर आहेत, पण त्याच्याहून जास्त ते इंटरनॅशनल क्रिकेट प्लेअर आहेत. अमेरिकेच्या संघातून ते खेळतात आणि त्यांची पाकिस्तान बरोबर झालेली मॅच, त्यातली सुपर ओव्हर सगळ्यांनी बघितली होती. भारताबरोबरची मॅच, त्यातली विकेट ही सगळ्यांनी बघितली होती. तर मुंबईकर तरुण, IT इंजिनियर, ITत काम करतो, H1B व्हिसा आहे आणि अमेरिकेत राहतो आणि त्यांच्या टीम कडून खेळतो. ही सगळी जर्नी समजून घ्यायची या दिवाळीला. वेलकम सौरभ आमच्या चॅनलवरती. आणि पहिला मुद्दा हाच आहे, पहिला क्युरियोसिटी हीच आहे, ही सगळी जर्नी कशी झाली, आम्हाला सविस्तर समजून घ्यायला हवं. नमस्कार विनायक, थँक्स फॉर हॅव्हिंग मी ऑन द शो. हो, म्हणजे लास्ट इयर एस्पेशली माझ्यासाठी भरपूर स्पेशल गेलेलं आहे. आणि एक वर्ल्ड कप खेळण्याची संधी मिळाली आणि ते स्वप्न लहानपणीपासून, जेव्हा मुंबईच्या मैदानांवर आणि गल्लीमध्ये क्रिकेट खेळायचो, तेव्हापासून हे स्वप्न होतं की देशासाठी खेळायचं आहे. तसंच लहानपणापासून 10 वर्षाचं असताना सुरू केलेलं सीझन बॉलनी क्रिकेट, क्लब क्रिकेट, हळूहळू अंडर 13, अंडर 15, 17, अंडर 19 हे सगळे डोमेस्टिक क्रिकेट इंडियामध्ये खेळून खेळून हळूहळू वरती आलो आणि अंडर 19 इंडियन टीमला सिलेक्ट झालेलो मी 2010 सालीमध्ये. तर ते एक मोठं स्वप्न माझं पूर्ण झालेलं की इंडियाची जर्सी घालून. न्यूझीलंडमध्ये होता आमचा तो जो वर्ल्ड कप होता 2010 सालीचा, आणि दॅट वॉज अ व्हेरी स्पेशल एक्सपिरियन्स. कारण की एवढ्या वर्षाची मेहनत होती, म्हणजे आपल्या फॅमिलीचा सपोर्ट होता, सगळ्यांचा सपोर्ट होता, कोचेस, आमचे टीचर्स, लाईक प्रोफेसर्स. तर दॅट वॉज वन थिंग. आणि लेटर ऑन ऑब्व्हियसली त्याच्यानंतर ग्राफ माझा तेवढा वरती गेला नाही इंडियामध्ये अंडर 19 खेळल्यावर. आणि तशाच प्रकारे पॅरलल मध्ये माझ्या शिक्षणाची जर्नी चालू होती, कारण की मी शिक्षणामध्ये पासून सुद्धा पॅशनेट आहे आणि ते चालू होतच. आणि दॅट्स वेन आय डिसाइडेड 2013 सालीमध्ये माझं अंडरग्रॅड पूर्ण झालं. सरदार पटेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मध्ये मी अंडरग्रॅड केलेलं, इंजिनिअरिंग केलेलं मुंबईमध्ये. आणि 2 वर्ष बेसिकली मी डिसाईड केलं की मी क्रिकेटसाठी देईन फुल टाइम इंडियामध्ये. आणि 2013 साली माझा मुंबईमध्ये सिनियर टीम मध्ये माझा डेब्यू झाला. 2 वर्ष मी खेळलो, पण पुढे वरती ग्राफ मध्ये वरती चान्स मिळत नव्हता किंवा वरती जात नव्हतं नेक्स्ट लेवल मध्ये, किंवा एक IPL किंवा इंडियन टीम साठी ऑप्शन नव्हता तेव्हा. तर तेव्हा डिसाईड केलं की आय शुड गो फॉर फर्दर एज्युकेशन, आणि ऍप्लिकेशन केलेलं इकडे US युनिव्हर्सिटीज मध्ये, की त्या एजवर
क्रिकेट सोडून फुल टाइम पूर्ण शिक्षणावर फोकस द्यायचा. बट त्यावेळी ते आय थिंक प्रॅक्टिकल डिसिजन होतं माझ्यासाठी आणि ते करून मी US ला आलो. बेसिकली US मध्ये क्रिकेट खेळण्याचा विचार केलाच नव्हता मी इकडे. मास्टर्स केलं इन न्यूयॉर्क मध्ये. 1-2 वर्ष तिकडे जॉब लागला सॅन फ्रान्सिस्को मध्ये, ऑरेकल मध्ये, जिकडे मी अजूनही आहे आता. ऑलमोस्ट 8 वर्ष झाली मला. आणि हळूहळू इकडे विकेंड क्रिकेट असायचं, क्लब क्रिकेट सॅटर्डे संडेजला खेळायचो आम्ही. तेव्हा मग परत सॉर्ट ऑफ ते पॅशन ग्रो झालं की अरे हा, आय एम हॅव्हिंग फन, तो लेट्स जस्ट प्ले वीकेंड टू वीकेंड, ते चालू होतं. आणि त्यावेळी माझ्या क्लब टीम, ज्या टीमसाठी मी खेळायचो त्या टीम मध्ये 4-5 प्लेयर्स होते, ते त्या काळीच्या USA नॅशनल टीमच्या ह्याच्यामध्ये होते. तर तेव्हा कळलं मला की US ची नॅशनल टीम पण आहे आणि असे काही काही टुर्नामेंट्स असतात. पण तिकडे चॅलेंज असायचं की क्रिकेटचे पिचेस नसायचे, म्हणजे मोस्टली सिंथेटिक सरफेसवर होतात मॅचेस इव्हन टिल डेट. पण 2018 साली बेसिकली US टीम साठी सिलेक्ट झालो मी, आफ्टर 3 इयर्स ऑफ हे लोकल टुर्नामेंट्स वगैरे खेळून. आणि त्यातनं क्रिकेट पण त्या वर्षापासून ग्रो व्हायला लागलं, कारण की आम्ही डिव्हिजन 3 मध्ये होतो. डिव्हिजन 3 जिंकून आम्ही डिव्हिजन 2 मध्ये आलो. डिव्हिजन 2 जिंकून आम्हाला ODI स्टॅटस मिळालं टीमला. सो दॅट वॉज अ बिग थिंग. तर आमचा कॅलेंडर त्यावेळी असं असायचं की एका वर्षामध्ये 1 किंवा 2 टुर्नामेंट्स असायच्या, जे 10 दिवस लास्ट करायचे आणि 5-6 मॅचेस असायच्या. त्यापासून नाव वी आर गेटिंग अ फुल क्रिकेटिंग कॅलेंडर. वी हॅव होम सिरीज लाईक अवे सिरीज. तर प्रॉपर सर्किट तयार झालं. वी स्टार्टेड ट्रेनिंग हार्ड, प्रॉपर फिटनेसवर फोकस झाला, डाएट हे ते सगळं करून. आणि प्लस देन वी हॅड द ऍडव्हेंट ऑफ मेजर लीग क्रिकेट, विच वॉज अ व्हेरी बिग बूस्ट फॉर अस. कारण की आम्हाला इकडे नंतर दे इन्व्हेस्टेड इन बिल्डिंग स्टेडियम्स. 2 स्टेडियम्स बिल्ड झाले आणि IPL क्वालिटीची आय थिंक मेजर लीग झाली. आता हा सेकंड सीझन होता ह्या वर्षी. तर आमच्या लोकल प्लेयर्स ना इकडच्या तो प्लॅटफॉर्म मिळाला टू सॉर्ट ऑफ शेअर द ड्रेसिंग रूम विथ द टॉप क्रिकेटर्स अराउंड द वर्ल्ड. आणि तिकडनं आमचा कॉन्फिडन्स बूस्ट झाला खूप की ओके, वी इफ वी वर्क हार्ड, इफ यू डू द राईट थिंग्स, आमच्याकडे पण स्किल्स आहेत टू परफॉर्म ॲट दॅट लेवल. तर असा म्हणजे एकदम ब्रीफली मी सांगितलं लाईक जर्नी की विथ द स्पोर्ट काइंड ऑफ आय थिंक राईट टाइमला मी आलो US मध्ये. सो आय एम ग्रेटफुल फॉर दॅट की एका स्टार्टअप कंपनी सारखं इनिशियल करून हळूहळू ते ग्रो होत आहे बेसिकली क्रिकेट इकडे. वर कुठल्याही भारतीय माणसाला, मराठी माणसाला 2 इंडिपेंडेंट ड्रीम असतात. एक असतं की इंजिनिअरिंग करायचं आणि USA मध्ये बे एरियात सेटल व्हायचं, आणि दुसरं जो स्पोर्ट्स फॅन आहे, इंडियाची जर्सी घालून कधी ना कधी खेळायचं. हे दोन्ही ड्रीम एकाच वेळी कम्प्लीट होत असताना कसं फिलिंग असतं? आय थिंक खूप आभारी आहे मी सर्व लोकांचा, कारण की हे एकट्याच्या एफर्टनी नाही पॉसिबल आहे. कारण की दोन्ही फील्ड ज्या आहेत, एस्पेशली इन इंडिया, इट्स व्हेरी हायली डिमांडिंग. कारण की क्रिकेटमध्ये पण 5 days अ वीक यू प्रॅक्टिस फॉर 3 hours अ डे. आणि मुंबईमध्ये एस्पेशली ट्रॅव्हल इज अ बिग थिंग. कारण की मी सबर्ब्स मध्ये राहायचो. तिकडनं 1 तासाची 1.5 तासाची ट्रेन पकडून मैदानांवर जाऊन ट्रेन करायचं आणि परत मग घरी येऊन अभ्यास करायचा. तर त्यासाठी तो एक फॅमिली सपोर्ट इनिशियली वॉज रिअली इम्पॉर्टंट लहानपणापासून. आणि ते माझ्या पेरेंट्स आणि त्या काळी ग्रँड पेरेंट्स पण होते. सो आय वॉज व्हेरी लकी अबाउट दॅट एज वेल की खूप मला सॅक्रिफायसेस त्यांनी खूप जे केले आहेत त्याचे लाभ मला होत आहेत. आणि प्लस ऍट द सेम टाइम स्कूलमध्ये पण ते सपोर्टिव्ह होते. दे यूज टू लीव्ह मी हाफ एन आवर अर्ली, कारण की देन आय हॅव टू टेक द ट्रेन टू गो फॉर प्रॅक्टिस. आणि म्हणजे ट्रेन म्हणजे इन द ट्रेन्स ऑल्सो आय हॅव डन होमवर्क, ऑल दोज थिंग्स. तर ते जर्नी खूप म्हणजे स्ट्रगल आयड से, बट इट मेड माय पर्सनॅलिटी. कारण की मी स्ट्रॉंग पण झालो आणि मला पण इच्छा होती. म्हणजे आवड असणं हे फर्स्ट थिंग आहे की ती करायची इच्छा आहे आणि त्यासाठी काही पण करायला मी रेडी होतो की ते एक्स्ट्रा एफर्ट्स देण्यासाठी. आणि प्लस देन यू नीड द सपोर्ट ऑफ ऑल दी अदर्स इन्वॉल्ड, लाईक कोचेस असतात, टीचर्स असतात. Yeah, I've been grateful to meet very good human beings at different times in my life who sort of
हेल्प मी टेक दॅट नेक्स्ट स्टेप असं हळूहळू एक एक स्टेप घेऊन मी आलेलो आहे वरती. सो जनरली एखाद्या स्पोर्ट्समध्ये आपण एका सर्टन लेवलला गेलो की एज्युकेशन गोज ऑन अ बॅक बर्नर. तुम्ही भारताच्या अंडर 19 टीम कडून खेळलेला तरी सुद्धा इंजिनिअरिंग करत राहणं विच इट सेल्फ इज अ टीडीएस जॉब, आणि त्यात पण एक्सेल करणं, त्याशिवाय नाही जाऊ शकत आपण युएसला. तर हे कसं काय मॅनेज केलं? सो आय थिंक सुरू करतो म्हणजे 11वी 12वी वॉज आय थिंक द हार्डेस्ट इयर फॉर मी रिगार्डिंग, कारण की ते माझे अंडर 19 चे पीक इयर्स होते. आणि 11th 12th मध्ये ऍक्च्युली विचार असा होता की सायन्स घ्यायचं का कॉमर्स घ्यायचं का, ते होईल मॅनेज का नाही मॅनेज. माय पेरेंट्स वर व्हेरी सपोर्टिव्ह की काही पण घे, पण मला इच्छा होती. आय यूज टू लाईक सायन्स. म्हणजे जे काही कॉन्सेप्ट असतात, आय ट्राय टू अंडरस्टँड द फंडामेंटल्स ऑफ एव्हरीथिंग. सो ते मला एक आहे की आय हॅव दॅट इंटरेस्ट. तर आय वॉज लाईक होऊन जाईल. सो आय टूक सायन्स. आणि ऍक्च्युली आम्ही IIT साठी क्लासेस लावलेले. आय वॉन्टेड टू ट्राय फॉर IIT. तर ते क्लासेसला पण मी जायचो. आणि प्लस क्रिकेटचं पण पीक चालू होतं तेव्हा. सो दॅट वॉज रिअली टफ टू जगल अराउंड. आणि आय थिंक आता मी मागे वळून पाहिलं तर मला माहिती नाही की मी परत ते करू शकेन की नाही. ते सिच्युएशन असे झाले की बरोबर मॅचीच्या टाइमला आय कुड फोकस ऑन द मॅच, नंतर इमिजिएटली येऊन एक्झाम द्यायची. तर दॅट 11th and 12th वॉज हार्ड. ऍक्च्युली इंडिया अंडर 19 टीमला सिलेक्ट झालो वर्ल्ड कपला. दॅट वॉज माय फर्स्ट इयर ऑफ इंजिनिअरिंग कॉलेज अँड माय फर्स्ट सेमेस्टर, विच इज द हार्डेस्ट इन इंजिनिअरिंग ऍक्च्युली. आणि 6 सब्जेक्ट असतात. त्यातल्या बरोबर एक्झामच्या वेळी माझा वर्ल्ड कप आलेला. तर 6 पैकी मी 2 एक्झाम लिहून इंडियन टीमला जॉईन केलेलं. आणि 4 KT लागलेले मला, कारण की मी एक्झाम देऊ शकलो ना, वर्ल्ड कपला गेलेलो. आणि नेक्स्ट सेमिस्टरच्या 6 सब्जेक्ट बरोबर मला आठवतं, ते आतले 4 म्हणजे 10 एक्झाम मी दिलेले एकच. आणि त्याच्यात म्हणजे आता मी एक फनी गोष्ट अशी म्हणजे की प्रोग्रामिंगचा सब्जेक्ट होता आमचा. सो वी यूज टू हॅव C++ आणि जावा इन सेम 1 and सेम 2. आणि बॅक टू बॅक एक्झाम्स होते. एक दिवस C++, एक दिवस जावा. आणि मी कन्फ्युज होतो की कुठच्या ह्याच्यामध्ये काय लिहायचं. तर ते खूप हेवी होतं फर्स्ट इयर, बट सम हाव इट गॉट मॅनेज्ड. आणि देन आय गॉट द हँग ऑफ इट. लाईक म्हणजे आमची प्रिन्सिपल होती, ती पण फार सपोर्टिव्ह होती. आणि माझे प्रोफेसर्स पण असायचे. ते पण माझ्याबरोबर इंडिव्हिज्युअली पण बसून प्रॅक्टिकल्स मला समजावले आहेत. आणि माझे फ्रेंड्स पण खूप हेल्पफुल होते इन टर्म्स ऑफ असाइनमेंट्स, हे ते कसं टू कीप ट्रॅक ऑफ एव्हरीथिंग. सो इट वॉज अ हेल ऑफ अ 4 years, बट इट वॉज अ ट्रान्सफॉर्मेटिव्ह जर्नी फॉर मी आय थिंक. असं म्हणतात की इंजिनियर कोणत्याही सेक्टरमध्ये जाऊ शकतात, आणि इंजिनिअरिंग तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकवतं. तर इंजिनिअरिंग मध्ये असे कोणते धडे मिळाले की ज्याचा उपयोग आता इतक्या इंटरनॅशनल स्टेजला क्रिकेट खेळताना इन अपोजिशन ऑफ बिगीज होतो? इंजिनिअरिंगने काय शिकवलं? आय थिंक इंजिनिअरिंग मेन थिंग जे शिकवते आपल्याला इज हाऊ टू ट्रीट एव्हरीथिंग लाईक अ प्रॉब्लेम स्टेटमेंट, म्हणजे इन लाईफ इन जनरल. आणि कसा जुगाड करून यू हॅव टू फाइंड अन आन्सर फॉर दॅट. आय हॅव लर्न टू, जे पण सिच्युएशन असेल, टू ट्रीट दॅट ॲज अ प्रॉब्लेम स्टेटमेंट. अँड यू हॅव सम रिसोर्सेस ॲट युअर डिस्पोजल. And you using those resources and that time, how can you optimize your chance of succeeding in that. तर ते करून बेसिकली आय यूज टू ट्राय टू मॅनेज माय टाइम स्मार्टली. की म्हणजे आता नेक्स्ट इम्पॉर्टंट काय येत आहे, तर काहीतरी इम्पॉर्टंट जर टुर्नामेंट येत असेल, सो आय हॅव टू डू ऍटलिस्ट द बेअर मिनिमम. की अभ्यास पण इफेक्ट नाही व्हायला पाहिजे, बट माय फोकस विल बी ऑन माय प्रॅक्टिस. पण एकदा टुर्नामेंट झाली की देन माय फोकस विल बी ऑन माय एक्झाम्स. पण क्रिकेटचं एक मिनिमम माझं फिटनेस लेवल्स ते सगळं मेंटेन राहिलं पाहिजे. तर असा फोकस आय यूज टू कीप स्विचिंग इन बिटवीन व्हॉट इज इम्पॉर्टंट ॲट दॅट मोमेंट ऑफ टाइम. आणि त्या मोमेंट ऑफ टाइम वर जे मी करतोय त्यावर माझा फुल 100% एफर्ट असला म्हणजे असला पाहिजे. आता जर मी शिकतोय तर
my full focus is on my exams or what I'm trying to learn, and trying to go into the depths of what I'm trying to do. आणि सेम थिंग इन क्रिकेट. जेव्हा मी करतोय, I'm bowling, I try to learn something new in every practice. की what am I going to come up against, कोण opponent आहे, काय आहे. So I'm trying to go into the depth of everything. I think that's what engineering teaches you. आणि वायसे वर्सा बिईंग स्पोर्ट्समन काही ट्रेड्स डेव्हलप झालेले असतात. त्याच्यामध्ये स्टडीनेस असतो, नेव्हर नेव्हर डाय अप्रोच असतो. तर त्याचा उपयोग इंजिनिअरिंग मध्ये किंवा आय टी फील्डमध्ये होतो का बिईंग स्पोर्ट्समन? म्हणजे आता आम्ही असं, मी ज्यावेळी इंजिनिअरिंग करायचो त्यावेळी बघितलं की जे स्पोर्ट्समन होते, त्यांना केटी लागू दे, काही लागू दे, दे वुड फाईट हार्ड आणि ते कधी इयर डाऊन व्हायचे नाही. तर स्पोर्ट्समन म्हणून डेव्हलप झालेल्या स्किल्सचा आत्ताच्या आय टी जॉब मध्ये, तो पण हाय प्रोफाईल आहे, आणि इंजिनिअरिंग मध्ये काही इम्पॅक्ट व्हायचा का? भरपूर व्हायचा. कारण की स्पोर्ट्स, एस्पेशली टीम स्पोर्ट्स, आणि दॅट विल टीच यू की मेन थिंग इज यू विल ऑलवेज लूज मोर देन यू विन, अँड दॅट्स अ फॅक्ट ऑफ एनी स्पोर्ट्स. सो यू लर्न टू ऍक्सेप्ट दॅट की आज छान नाही झालं तर उद्या सूर्य उगवणार आहे. यू हॅव टू गो बॅक अँड अँड ट्राय अगेन. आणि यू हॅव टू अनालाइज की काय झालं. डिड यू डू युअर बेस्ट अँड स्टील यू लॉस्ट? दॅट ऑल्सो हॅपन्स. द ऑपोनेंट्स आर जस्ट बेटर देन यू ऑन सम डे. का माझं जर काय एक्झिक्यूट नाही झालं किंवा स्किल कमी पडतंय, देन यू गो बॅक अँड वर्क ऑन युअर स्किल्स. तर ते एक प्रोसेस असतो एव्हरी स्पोर्ट्समन्स लाईफचा. दॅट्स अन इटरेटिव्ह प्रोसेस. यू हॅव टू कीप रिइन्व्हेंटिंग युअर सेल्फ, यू हॅव टू कीप इम्प्रूव्हिंग युअर सेल्फ. तर ते शिकतो आम्ही. आणि मेन थिंग आम्ही इन अ टीम स्पोर्ट्स, एस्पेशली हाय प्रोफाईल इंटरनॅशनल गेम्स, इज लाईक हाय प्रेशर सिच्युएशन्सला हँडल कसं करायचं. बिकॉज pressure is just part of your life at that time. Every moment is high pressure in a sports game. So that really helps you in your corporate job. की हाय स्ट्रेस प्रोजेक्ट आलंय किंवा डेडलाईन जर आली आहे किंवा प्रोडक्शन इश्यू आहे, तर इन्स्टेड ऑफ यू पॅनिकिंग, यू सॉर्ट ऑफ बॉईल इट डाऊन टू व्हॉट इज इट दॅट यू कॅन डू इन द नेक्स्ट स्टेप. सो इन्स्टेड ऑफ यू थिंकिंग अबाउट द रिझल्ट, आम्ही प्रोसेसचा विचार करतो की ओके, हे झालेलं आहे, ठीक आहे, हे माझ्या हातात नाहीये, पण मी करू काय शकतो त्याबद्दल. तर if you boil it down to those one or two things that you can do at that time, keep doing it at every instant of time, and that problem will be solved. That you learn, and teamwork. You obviously learn how to understand each other, especially इकडे US मध्ये जी टीम आहे आमची, ती कल्चरली पण खूप डायव्हर्स आहे. की वेगवेगळ्या देशात वाढलेले प्लेयर्स आहेत आणि त्यांचे सेम सिच्युएशनवर थॉट प्रोसेसेस खूप वेगळे असतात. तर त्यांना कसं समजून घ्यायचं आहे आणि एकत्र येऊन आम्ही ऑन द फील्ड कसं खेळायचं आहे. तर सेम इन US ऑल्सो. कंपनीजमध्ये इट्स व्हेरी कल्चरली डायव्हर्स. तर ते समजायला आम्हाला एक चांगला पॉइंट येतो की आम्ही खेळलेलो पण आहेत. सो वी नो सम ऑफ देम इन देअर पर्सनल स्पेस ऑल्सो, की ते कसं विचार करतात. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना कसं कम्फर्टेबल फील करून हाऊ कॅन वी वर्क अलॉंग साइड. मॅनेजमेंट शिकतो आम्ही ऍज अ स्पोर्ट्स पर्सन. सो असं म्हणतात की पॅशन आणि प्रोफेशन कॉन्व्हर्ट झालं पाहिजे. मराठीमध्ये असं म्हणतात की श्रेयस आणि प्रेयस एक पाहिजे. मी असं वाचलं की यू हॅव बिल्ड सम ऍप की जे क्रिकेट अनालिटिक्स बनवत होतं. सो युअर कोडिंग ॲबिलिटीज जी इव्हेंच्युअली आता प्रोफेशन मध्ये डेव्हलप झाली, अँड युअर पॅशन. तर तो एक्सपिरियन्स सांग ना, काय होतं? सो जसं मी सांगितलं, 2013 साली माझं अंडर ग्रॅज्युएट हे मी कम्प्लीट केलं, आणि 2013 ते 15 बेसिकली मला एक जॉब लागलेला पुण्यामध्ये एक आय टी कंपनीमध्ये. तर जॉईन जाणार होतो मी, पण देन आय डिसाइडेड की मी सोडायला तयार नाही अजून क्रिकेट. तर तेव्हा डिसाईड केलं की 2 वर्ष मी क्रिकेटला देईन फुल. पण ते करत असताना मला आय स्टील वॉन्टेड टू कीप अपग्रेडिंग माय स्किल सेट. तर तेव्हा तशी आम्हाला आयडिया आली की मी क्रिकेटसाठी डायरी लिहायचो. आय स्टील डू इट. म्हणजे आय कॉल इट बेसिकली प्रिपेअर, एक्झिक्यूट अँड रिफ्लेक्ट. म्हणजे बिफोर एनी ट्रेनिंग और एनी मॅच, आय मेक सम पॉइंट्स लाईक व्हॉट आय वॉन्ट टू लाईक प्रिपेअर फॉर. ते झालं की नाही, दॅट टाइम यू ट्राय टू एक्झिक्यूट इट, अँड देन यू रिफ्लेक्ट की काय झालं, व्हॉट कॅन बी डन बेटर. सो हे I used to write in a template of that form in my diary. So I thought, why not digitize this? So if I digitize that information, it becomes data, आणि त्या डेटावर आम्ही स्टॅटिस्टिक्स जनरेट करू शकतो.
आणि जसं आता ESPN क्रिकइन्फोवर इंटरनॅशनल प्लेयर्सचा डेटा येतो अँड दे कॅन डू स्टडी अँड अनालिसिस की लास्ट इयर व्हॉट इज माय पॅटर्न ऑफ स्कोरिंग रन्स, हाव एम आय गेटिंग आउट, म्हणजे ते सगळं. सो दॅट इज नॉट ऍक्सेसिबल टू ग्रास रूट लेवल क्रिकेटर्स. आय थिंक नाव आता तर खूप स्कोरिंगचे सॉफ्टवेअर आलेले आहेत हे ते वगैरे, पण आय थिंक तेव्हा नव्हते एवढे. तर तेव्हा आय थॉट की जर का आय एम प्लेइंग अ क्लब गेम आणि तेव्हा आय थिंक रिटन स्कोर बुक्स असायचे. सो इफ एन इंडिव्हिज्युअल कॅन जस्ट गो अँड नोट डाऊन हिज पार्ट ऑफ द स्कोर कार्ड अँड राईट सम नोट्स अलॉंग साइड दॅट इन हिज ऍप, तर ते बिल्ड होईल एका वर्षानंतर. यू गेट लाईक इनफ सॅम्पल सेट ऑफ डेटा, यू विल गेट मिनिंगफुल अनालिसिस अबाउट युअर सेल्फ अँड देन यू कॅन यूज दॅट विथ युअर कोचेस अँड टू सेल्फ इम्प्रूव्ह की वेअर इज माय गेम, काय इम्प्रूव्ह करायचं. तर ती आयडिया होती. आणि मोबाईल ऍप्स वॉज व्हेरी हॉट ॲट दॅट टाइम. अँड्रॉइड द प्रोग्रामिंग वॉज रिअली हॉट, सो आय वॉन्टेड टू लर्न द टेक्नॉलॉजी ऑल्सो. तर माझे 2 क्लासमेट्स होते अंडरग्रॅडचे, दे वर ऑल्सो इंटरेस्टेड, तर आम्ही एकत्र मिळून काम केलेलं त्याच्यावर. हो, इट वॉज अ गुड एक्सपिरियन्स, गुड लर्निंग एक्सपिरियन्स. आपण स्टार्टअपच्या भाषेत खूप बोलतो की पिव्होट केलं पाहिजे, मॅनेज युअर फेल्युअर्स. सो 2013 नंतर 2 वर्ष क्लिअर कट फक्त स्पोर्ट्सला देणं, हा अवघड डिसिजन होता का? आणि त्यातून जेव्हा असं लक्षात आलं की आपण एका स्टेपच्या पुढे जात नाहीये, तेव्हा पिव्होटिंग बॅक टू IT, काय वाटलेलं, काय फिलिंग्स होत्या, कसं टॅकल केलं? तर डेफिनेटली अवघड होतं, कारण की आपल्या बॅचचे जे क्लासमेट्स होते का टीममेट्स होते, काही लोकांना चांगली नोकरी लागली, काही लोक US ला गेले. तर एक ते होतच की करिअर मे बी मागे पडेल का आपला आणि ब्रेक होईल का. पण ते पॅशन पण होतं की चान्स आहे, 2 वर्ष मी जर चांगलं केलं, इंडियासाठी खेळलेलो आहे अंडर 19ला, मे बी आय कॅन मेक इट बिग. इट वॉज गेटिंग की माय एफर्ट्स वर ऑब्व्हियसली गेटिंग स्प्लिट इन माय एज्युकेशन अँड क्रिकेट. सो व्हॉट इफ पुढे जाऊन तो रिग्रेट नाही असला पाहिजे की अरे जर मी केलं असतं 2 वर्ष तर खेळलो असतो इंडियासाठी किंवा असं, ते नको व्हायला. असा विचार होता की ओके लेट्स गो ऑल इन, बघू काय होतं ते. तर आणि तेव्हा पेरेंट्सचा सपोर्ट पण इम्पॉर्टंट होता त्याच्यामध्ये की नाही होऊन जाईल अल्टिमेटली. पण आता नाव दॅट आय लुक बॅक आफ्टर 5-10 इयर्स, इफ यू लुक बॅक, काय फरक नाहीये. सगळे म्हणजे एकच जॉब करतोय आम्ही सिमिलरच काम करतो अल्टिमेटली, तरी केवढा काय फरक नाही पडत एक 1 or 2 इयर्सनी. आणि इन US ऍक्च्युली इट्स क्वाईट कॉमन. इकडे लोक गॅप इयर घेऊन दे परस्यू देअर पॅशन. इकडे वर्कला पण लोक दे गो ऑन सबॅटिकल अँड दे डू व्हॉट दे वॉन्ट, दे ट्रॅव्हल द वर्ल्ड. सो आय थिंक एक चांगली गोष्ट आहे की इफ यू हॅव सम पॅशन ऑफ युअर ओन दॅट यू वॉन्ट टू ट्राय, इट्स ओके टू स्पेंड सम टाइम. कारण की अल्टिमेटली जॉब अँड ऑल इट विल कम. इफ यू हॅव द स्किल्स यू विल गेट अ जॉब अल्टिमेटली, और यू विल फाइंड सम वे. तर आय थिंक इट्स वर्थ इट टू गिव्ह युअर सेल्फ दॅट टाइम. तर इनिशियली तो थॉट होता. बट ऑब्व्हियसली 2 इयर्स मी दिली टीम मध्ये, आत बाहेर होतो आणि इंडियामध्ये स्ट्रॉंग कॉम्पिटिशन असतं एस्पेशली इन मुंबई. सो द प्लेयर्स जे वरती येत होते दे वर ऑल्सो रिअली गुड. आणि आय थिंक आय वॉजंट मेकिंग द कट ॲट दॅट टाइम. आय वॉजंट दॅट गुड इनफ मे बी टू प्ले ॲट दॅट. सो टू आयडेंटिफाय दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट की हा पाथ माझ्यासाठी आहे का नाही. तर त्यावेळी 2 वर्ष झाले तेव्हा आय थिंक हाफ वे थ्रू द सीझन 2015 मी ड्रॉप झालेलो मुंबई टीम मधून. तर तेव्हा थोडा मला एक लो फेज होता, थोडा डिप्रेस्ड होतो की जॉब पण नाहीये आणि इकडे पण नाहीये. सर व्हॉट शुड आय डू, म्हणजे घरीच असायचो, म्हणजे लिटरली Naukri.com वर अँड ऑल आय वॉज लाईक लुकिंग फॉर जॉब्स अँड एव्हरीथिंग. बट एक्झाम मी दिलेली ऑफ सीझन मध्ये. GRE ची एक्झाम असते इकडची, म्हणजे टू अप्लाय फॉर युनिव्हर्सिटीज. सो आय थॉट ठीक आहे, लेट्स जस्ट अप्लाय टू फ्यू युनिव्हर्सिटीज अँड विल सी. सो मी 2-3 युनिव्हर्सिटीजला अप्लाय केलेलं मी, आणि 2चे रिजेक्शन आले आधी. तो आय हॅड नथिंग ऍक्च्युली इन माय हँड तेव्हा. आणि लकीली काही एक्सपेक्ट करत, आय वॉजंट एक्सपेक्टिंग एनिथिंग, आणि तेव्हा मला कॉर्नेल युनिव्हर्सिटीला ऍडमिशन आलं. सो दॅट वॉज लाईक अ सेव्हिंग ग्रेस फॉर मी. आणि दॅट इज वन ऑफ द टॉप युनिव्हर्सिटीज फॉर कम्प्युटर सायन्स. सो आय थॉट ओके नाही, दिस इज, आय थिंक आय शुड टेक अ कॉल, कारण की इट्स प्रॅक्टिकल टू पिवट नाव. आय गेव माय बेस्ट, आय हॅव नो रिग्रेट्स. तर त्यामुळे देन आय जस्ट टुक द लीप की ठीक आहे शिक्षणाला जाऊ पुढे. पण ही
म्हणजे त्याच्यानंतर खूप मोठा काळ असा दिसतो की जो पेशन्सचा काळ आहे. वेन यू वर स्टडिंग अँड देन यू यू गॉट अ जॉब अँड डुईंग द जॉब, आणि आता पुन्हा क्रिकेट खेळायला मिळते, पॅशन मिळते, लोक ओळखायला लागले. ही जी 2015 ते आता पकडू की 18-19 पर्यंतची फेज होती, हाऊ डिड यू मॅनेज दॅट? तो 15 ते 16 तर माझं मास्टर्स होतं. तेव्हा तर काही संबंधच नाही, म्हणजे फुल एकदम हेवी असतो कोर्स इकडे. तर असं आहेत की 2-2 दिवस झोपलेलो नाही, अभ्यास असतात, खूप अभ्यास होतो. आणि प्लस फर्स्ट टाइम एका न्यू कंट्री मध्ये राहणं. आय हॅडंट स्टेड अलोन लाईक टू मॅनेज एव्हरीथिंग ऑन माय ओन अपार्ट फ्रॉम क्रिकेट टुर्नामेंट्स. पण क्रिकेट टुर्नामेंट्स मध्ये कसं आपण हॉटेलमध्ये असतो, इकडे सगळंच करायचं. यू हॅव टू कुक युअर फूड, यू हॅव टू डू युअर डिशेस, डू युअर लॉन्ड्री, एव्हरीथिंग. यू हॅव टू लिव्ह अलोन. तर ते स्क्रॅच पासून सगळं मी तिकडे शिकलेलो आहे. लाईक नाव आय कॅन कुक एव्हरीथिंग, आय कॅन डू एव्हरीथिंग. तर ते एक इंडिपेंडंट पर्सनल ट्रान्सफॉर्मेशनची जर्नी पण होती, अपार्ट फ्रॉम जस्ट गोइंग फॉर एज्युकेशन. So first year, I'd say शिक्षणावर and to get a job. That was the focus at that time. क्रिकेट खेळायचो तिकडे, बट ऍज अ फन. म्हणजे काही मोस्टली इंडियन ओरिजिन किंवा एशियन ओरिजिनचेच प्लेयर्स असायचे, जे मास्टर्स मध्ये होते किंवा पीएचडीज होते, जे खेळायचे तिकडे फॉर फन. आणि आजूबाजूच्या 1-2 युनिव्हर्सिटीजच्या सोबत आम्ही आम्ही गेम्स असे खेळायचो, वीकेंड टू वीकेंड और समथिंग लाईक दॅट. 2016 आय मूव्ह टू सॅन फ्रान्सिस्को बे एरिया. जेव्हा मला ऑरेकल मध्ये जॉब लागला, तेव्हा लाईक आय सेड आय डिस्कवर्ड माय मुंबईमध्ये एक कोच होते, ज्यांच्या ओळखीचे कोणतरी बे एरियामध्ये होते, हु ही कनेक्टेड मी टू की ही प्लेज क्लब क्रिकेट, सो ऍटलीस्ट प्ले फॉर फन. सो इज व्हॉट ही टोल्ड मी. सो तेव्हा मी स्टार्ट केलेलं. पण ऍक्च्युली माझा झिरो फिटनेस होता. म्हणजे माझं ऑलमोस्ट 10 kgs वेट वाढलेलं, कारण की भरपूर अनफिट होतो तेव्हा. आणि वीकेंड टू वीकेंड खेळायचो मी गेम्स तिकडे. तिकडे जेव्हा मी भेटलो लोकांना, लाईक आय सेड की 4 लोक होते जे जे युएस नॅशनल टीम मध्ये होते. तर तेव्हा मी सिस्टम तिकडचं समजलं की बेसिकली पॉकेट्स असायचे. सॅन फ्रान्सिस्को, एलए, फ्लॉरिडा, असे 3-4 पॉकेट्स होते, तिकडे चांगलं क्रिकेट व्हायचं. आणि वीकेंडला असतं युजली इकडे क्रिकेट. आणि इकडे लॉंग वीकेंड कॉन्सेप्ट असतो, म्हणजे फ्रायडेला सुट्टी असते किंवा सोमवारी सुट्टी असते. तर असे 4 दिवस T20 टुर्नामेंट्स असायचे इकडे, जे बेसिकली बाहेरनं पण प्लेयर्स येतात, एस्पेशली वेस्ट इंडिजचे प्लेयर्स वगैरे यायचे. आणि चांगले टुर्नामेंट्स असायची, म्हणजे फ्रँचाईज स्टाईल. तर ते खेळायला लागलो मी. तर तिकडे लोक मग ओळखायला लागली की. आणि मग ऑब्व्हियसली नंतर मी परत फिटनेस वगैरे स्टार्ट केलेला, कारण की आय गॉट लाईक इन्स्पायर्ड अगेन की ओके, आय एम गेटिंग टू प्ले अगेन अलॉंग साइड माय वर्क अँड इट्स ऑन द वीकेंड्स. तर माझा वर्क तर इफेक्ट नाही होते. तर तसं स्टार्ट झालं. पण नॅशनल टीमचा पाथवे तेव्हा कसा होता की यू नीडेड टू बी इन द US फॉर 7 years अँड यू नीडेड टू बी अ परमनंट रेसिडेंट. तर वर्क विजावर का चालणार नव्हतं. तर देअर वॉज नो स्कोप ऑफ प्लेइंग फॉर US. तर मी आय वॉज जस्ट प्लेइंग फॉर फन. पण लकीली ऑब्व्हियसली पीपल स्टार्टेड नोटिसिंग मी, माय परफॉर्मन्सेस. मग आणि 2018 साली ऍक्च्युली लक असं झालं की दैवी ताकद बोलायचं आपण की आयसीसीने रूल चेंज केला. 7 वर्षाचं 3 वर्ष केलं. आणि माझे जस्ट 3 वर्ष पूर्ण झालेले US मध्ये तेव्हा. आणि विजाचं पण रिस्ट्रिक्शन त्यांनी हे केलेलं की असं काही रिस्ट्रिक्शन नाही. इफ यू आर इन द कंट्री फॉर 3 years, फॉर 10 months इन अ इयर, देन यू आर एलिजिबल टू प्ले. म्हणजे असा रूल केला. आणि आय लकीली हॅड परफॉर्म्ड ओव्हर दोज 3 years अँड देन आय गॉट माय चान्स. आय थिंक एक फास्ट बॉलर इंजर्ड झालेला टीम मध्ये, अँड देन आय गॉट माय चान्स. आणि चान्स दिला, त्या चान्स मध्ये आय डिड वेल. आणि नंतर हळूहळू नेक्स्ट टुर्नामेंट, आफ्टर 2 tournaments आय गॉट द कॅप्टन्सी ऑल्सो टीम मध्ये. तर 3 years अशी मग ती जर्नी स्टार्ट झाली बेसिकली. आणि नंतर हळूहळू एक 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 स्टेप करून इथे पोचलो आम्ही बेसिकली. रेग्युलर आय टी मध्येच वर्क लाईफ बॅलन्स ही एक मोठी कॉन्सेप्ट असती. त्या आय टीचं प्रेशर, सॉफ्टवेअरचं प्रेशर. इथे तर यू आर हॅव्हिंग इन अ वे डिफरंट प्रोफेशन ऑन वीकेंड्स. आता तर शेड्यूल वाढला असेल, फिट राहायचं लोड असेल, प्रॅक्टिस करायचा लोड असेल. आता वर्क लाईफ बॅलन्स कसं मॅनेज होतं? तर लाईक आय सेड, ऑब्व्हियसली इट हेल्प्स बिईंग अ कोडर. मी सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे आणि कोर डेव्हलपर आहे. तर डझंट मॅटर विच लोकेशन आय एम ऍट. तर मी वर्क फ्रॉम होम करतो युजली मोस्ट ऑफ द टाइम. आणि आता आणि ऑन गेम डेज आय एम ऑफ, असं असतं माझं. आणि
ट्रेनिंग शेड्यूल बेसिकली ट्रेनिंग असतं 2 तास 3 तास असतं, तर अराउंड दॅट आय ट्राय टू गेट माय वर्क डन. आणि टू कीप मी मेंटली सेन अँड एव्हरीथिंग आय ऑब्व्हियसली लाईफस्टाईल चेंजेस पण खूप मी केलेले आहेत माझ्या लाईफमध्ये. मी योगाचा पाथ खूप मी फॉलो करतोय लास्ट 2 वर्ष झाली, आणि दॅट हॅज बीन व्हेरी ट्रान्सफॉर्मेटिव्ह. आय थिंक या जसं ऍज अ स्टेप बाय स्टेप मी घेतोय त्या मोमेंट मध्ये काय करायचंय ते ऍज मोमेंट बाय मोमेंट मी फोकस करतोय बस. आय थिंक आय एम हॅपी तसंच करतोय. फुल टाइम क्रिकेटर व्हावं असं नाही वाटत का? क्रिकेट आणि कोड इक्वली पॅशन? फुल टाइम असं नाही, म्हणजे ज्या मोमेंट मध्ये जे इम्पॉर्टंट आहे ते करतोय आणि मॅनेज होतोय आणि जे करतोय त्याची आवड आहे, तर असं काम वाटत नाही मला. सो ऍज लॉंग एज यू डोंट फील दॅट इट्स वर्क, इट्स पार्ट ऑफ युअर डेली रुटीन. आय लाईक डुईंग व्हॉट आय एम डुईंग. आवडतंय मला जे करतो ते. पण मग आता म्हणजे 10 दिवसाची वर्षभरात टुर्नामेंट असणं वेगळं आणि ना यू विल बी बिझियर, तर मग भविष्यात कॉम्प्लिकेशन वाटतील असं नाही वाटत? भविष्य तेच बोलतोय ना, बघू आता काय. आता मी विचार करतो, जास्त पुढचा विचार नाही करत. IPL खेळायचा विचार आहे येणारी? इंटरेस्ट डेफिनेटली आहे, रेजिस्टर केलेलं आहे ऑप्शन साठी. आता बघू, आमच्या हाती नाही, सिलेक्ट होणं ते आमच्या हाती नाही. जेव्हा आपण दुसऱ्या कंट्रीची जर्सी घालून मायभूमीच्या टीम समोर खेळतो, काय फिलिंग असते? तर विथ रिस्पेक्ट टू मी, माझं जे खेळण्याचं गोल आहे, म्हणजे जे मी खेळतोय, माझं मी असं विचार करतो की माझा धर्म काय आहे, की मी खेळतोय माझ्या टीमसाठी, मी 100% मी दिलं पाहिजे. ते माझं काम आहे, तर मी त्याप्रमाणे विचार करतो. आणि ऑब्व्हियसली सर्वांना भेटून छान वाटलं, कारण की मोस्टली जे प्लेयर्स होते त्यावेळी वर्ल्ड कप टीम मध्ये इंडियाच्या, त्यांच्यासाठी लहानपणापासून मी खेळलेलो आहे, सूर्य आहे वगैरे. तर त्यांना भेटून एक छान वाटलं आणि त्यांची जर्नी पाहून पण छान वाटतं. ऑब्व्हियसली मी फॉलो केलेली आहे त्यांची जर्नी, पण मी इन टच आहे त्या लोकांशी. भेटून एक छान वाटलं की, बट ऑब्व्हियसली अगेन्स्ट मी खेळताना मी माझं बेस्ट मी दिलंच पाहिजे, कारण की ते माझं काम माझ्या टीमसाठी. तर असं मी विचार करत होतो. पण हा प्रोफेशनलिझम कसा डेव्हलप होतो? म्हणजे त्याच्याद्वारे आपण त्या देशातले आहोत, इकडं आता काय विसावरती आहोत, काही इमोशनल इम्पॅक्ट होतो का यू आर बॅलन्स? खेळताना यू थिंक अबाउट ओनली द प्रोसेस. लाईक आय सेड, आम्ही हे विचार करतो की यू कंट्रोल द कंट्रोलेबल. ती कोण ऑपोनेंट आहे काय माझ्या हाती नाही, माझं काम आहे, हे माझं जॉब आहे माझ्या टीमसाठी. म्हणजे मी बॉलिंग टाकतोय, आय हॅव टू ट्राय टू गेट अ विकेट, आय हॅव टू ट्राय टू गिव्ह लेस रन्स, ऍज सिम्पल ॲज दॅट. मी तेवढाच विचार करतो, बाकी ठीक आहे, जे आहे ते आहे. पण इंडिया टीम कडून खेळावं असं वाटतं का? आत्ता जे चाललंय ते मस्त आहे? आता मला ऍक्च्युली वाटत काहीच नाही, म्हणजे जसं बोलतात योगिक टर्म्स मध्ये, आय एम जस्ट हॅपी टू बी. आधी मी खूप अम्बिशियस असायचो, लॉंग टर्म गोल्स वगैरे असायचे माझे. आता जसं जसं माझी जर्नी प्रोग्रेस होते, जे मिळतंय ते त्याच्यात मी संतुष्ट आहे. आणि मला खुश राहायचं आहे, एन्जॉय करायचं आहे, की आय वॉन्ट टू बी फुल्ली इन द प्रेझेंट मोमेंट अँड लिव्ह दॅट मोमेंट. आणि त्याच्याने इफ एनीबडी एल्स इज बिंग इन्स्पायर्ड, दॅट इज अ बिग. आय वॉन्ट टू जस्ट बी अन इन्स्ट्रुमेंट, की जस्ट लिव्ह माय लाईफ मोमेंट बाय मोमेंट, आणि जे होतं ते होऊ द्या, लाईक आय एम फाईन. आता असं आहे माझं मूड जरा. Alright. या सगळ्या जर्नीमध्ये हाय मुवमेंट कोणता होता आणि लो मुवमेंट कोणता होता? थ्रू आउट येस, लहानपणापासून येस. भरपूर हायज आणि लोज आहेत. फ्यू हायज आय वुड से, ऑब्व्हियसली अंडर 19 इंडियासाठी खेळणं. त्याच्या आधी एक टुर्नामेंट होती ऍक्च्युली 2009 मध्ये, BCCI कॉर्पोरेट ट्रॉफी एक स्टार्ट झालेली. तेव्हा बेसिकली त्या काळचे सगळे इंडियन टीमचे प्लेयर्स खेळलेले त्या टुर्नामेंटमध्ये, आणि मी एअर इंडिया टीमच्या बरोबर स्कॉलरशिपवर होतो. तर त्याच्यामध्ये गॉट टू प्ले अंडर द कॅप्टन्सी ऑफ युवराज सिंग, आणि दॅट वॉज अ बिग थिंग फॉर मी ऍज अ 17 year old किड. तर ते एक मोठं मोमेंट होतं आय थिंक माझ्यासाठी. ते ट्रान्सफॉर्मेटिव्ह पण होतं, कारण की दॅट वॉज द फर्स्ट टाइम मी सिनियर प्लेयर्सच्या बरोबर ऍट दॅट काइंड ऑफ प्लॅटफॉर्म आय गॉट टू प्ले विथ देम. अंडर 19 इंडिया झालं, आय थिंक मास्टर्स इन कॉर्नेल, टू गेट दॅट लो पॉइंट. लाईक आय टोल्ड यू, 13 ते 15 मध्ये जेव्हा मी दिलं फुल टाइम क्रिकेटसाठी, पण होत नव्हतं, तेव्हा थोडा लो झालेलो ऍक्च्युली. आय वॉज क्वाईट
सेल्फ डाउटिंग ऑफ माय अबिलिटी, थोडं थोडं काइंड ऑफ डिप्रेस्ड होतो की नव्हतं होत मला, की बरोबर डिसिजन घेतलं की नाही हे ते वगैरे. तेव्हा दॅट वुड वॉज वन लो आय थिंक. या हा आय मीन खूप हाय लॉस तर असतात. देन द बेस्ट हाय वॉज बेसिकली युएसएचा डेब्यू, गेटिंग ओडीआय स्टॅटस. नंतर परत एक भरपूर लो होता, कारण की 2023चा जो 50 ओव्हरचा वर्ल्ड कप झालेला इंडियामध्ये, ती खेळण्याची भरपूर इच्छा होती माझी. आणि त्या क्वालिफायर्स साठी 2019 ते 22 आम्ही क्वालिफायर्स खेळलेले 3 वर्ष. आणि त्याच्या लास्ट स्टेजवर येऊन आम्ही क्वालिफाय नाही झालो, झिम्बाब्वेला आम्ही हरलेलो. तर ते खूप वाईट वाटलेलं ऍट दॅट टाइम. पण तेव्हाच माझी योगाची जर्नी स्टार्ट झालेली, की बेसिकली एक्सटर्नल फॅक्टर्स जे आहेत, सो जे ड्रीम्स आहेत दॅट इज बेस्ड ऑन ऑल एक्सटर्नल फॅक्टर्स, की सगळं ऑल थिंग्स हॅव टू गो फाईन. इट्स अ टीम स्पोर्ट अल्टिमेटली. बाहेरची गोष्ट सगळी छान जाऊन माझं छान झालं पाहिजे हे मी विचार नाही करू शकत. आय कॅन ओनली थिंक अबाउट हाऊ आय कॅन इम्प्रूव्ह माय सेल्फ, आणि एक्सटर्नल थिंग्स विल टेक केअर ऑफ इट सेल्फ. तर नंतर मी असं विचार केला, आणि काही न एक्सपेक्ट होता वर्ल्ड कप झाला. ऍक्च्युली मी ह्या वर्ल्ड कप मध्ये काहीच एक्सपेक्टेशन मी ठेवलं नव्हतं. मी फक्त म्हणजे एव्हरी मोमेंट एन्जॉय करणार होतो. पण 2023ला माझी ऍक्च्युली ड्रीम होती की इंडियाच्या अगेन्स्ट खेळायला मिळेल, इंडियामध्ये खेळायला मिळेल. मी हे करीन, मी ते करीन, असं करीन, असं करीन. ते काहीच नाही झालं. पण त्यापेक्षा मी विचार केला ते सगळं आपल्या हाती नाहीये. जस्ट कीप इम्प्रूव्हिंग युअर सेल्फ. मी मी बॉलिंग इम्प्रूव्ह करू शकतो ना, मी माझा फिटनेस इम्प्रूव्ह करू शकतो ना, मी माझा डाएट इम्प्रूव्ह करू शकतो ना, ते मी करतो. बाकी जे व्हायचं ते होईल. आणि ते हळूहळू ते जे आपाप झालं. या सगळ्यामध्ये तुमच्या आयुष्यावर इन्फ्लुएन्स कोणाचा आहे? यांनी गुरु, पेरेंट्स, एखादं पुस्तक, काय नक्की इन्फ्लुएन्स करतो? Multiple people at different times, like initial journey, obviously आई बाबा, grandparents, few coaches here and there who were transformative. Under 17, under 19 ला सतीश सामंत नावाचे आमचे कोच होते. त्यांनी खूप मला ट्रान्सफॉर्म केलेलं आहे. संग्राम सावंत नावाचे एक कोच होते इंडियामध्ये, हु गेव मी कॉन्टॅक्ट ऍक्च्युली टू प्ले क्रिकेट इन युएसए. युएस मध्ये माय वाईफ हॅज बीन बॅकबोन आणि स्टील टू डेट. आणि बेसिकली योगा जर्नी मी सांगतोय. सो आय स्टार्टेड, एक योगा वर्कशॉप होता, सात्विक मुवमेंट नावाचा एक युट्यूब चॅनल होता. आय स्टंबल्ड अपॉन इट. त्यांचे योगा कोर्सेस केले मी. दॅट वॉज रिअली ट्रान्सफॉर्मेटिव्ह. आणि आता मी लाईट ऑन योगा नावाची बुक वाचतोय, BKS अयंगार यांची आहे. तर दॅट इज व्हेरी ट्रान्सफॉर्मेटिव्ह. मी भगवद्गीता वाचतो. म्हणजे लाईक डिफरंट थिंग्स ऍट डिफरंट पॉइंट्स इन टाइम आर हेल्पिंग मी. असं एक गुरु असं बोलू नाही शकत मी, पण डिव्हिनिटी फाइंड्स वेज ऑफ कम्युनिकेटिंग विथ यू थ्रू डिफरंट पीपल अँड थ्रू डिफरंट थिंग्स. युअर माइंड हॅज टू बी ओपन टू रिसिव्हिंग इट. ते काहीतरी क्लिक होतं की हा, आता हे केलं पाहिजे. ते सही टाइमवर सही ऍडवाइस येतो. आय थिंक इट नॉट बी अ फिजिकल गुरु, इट कॅन बी थ्रू सिच्युएशन इन युअर लाईफ. तर असं एक एक स्टेप मी पुढे जायचा विचार करतोय. सो बिफोर आय आस्क लास्ट क्वेश्चन, पेनल्टिमेट क्वेश्चन हा आहे की जे दोन वेगवेगळे ड्रीम असतात ते आता भारतातली, महाराष्ट्रातली बहुतांश मुलं ड्रीम करतात. एक इंजिनियर व्हायचं आणि युएसला सेटल व्हायचं, दुसरं क्रिकेटर व्हायचं. ह्या दोन्ही ड्रीम चेस करणाऱ्या मुलांना, तरुणांना, त्यांच्या आई वडिलांना तू काय सांगशील? एक हे सांगेन की फक्त सगळ्यांचं ड्रीम असं असतं म्हणून ते ड्रीम ठेवू नका. ते तुम्हाला नक्की तुमचं स्वप्न ते आहे का, ते आधी इंट्रोस्पेक्ट करा आणि खरंच बघा की ती आवड ती आहे का तुम्हाला. जर असेल तर ऑब्व्हियसली ट्राय टू डू द बेस्ट ॲट व्हॉट यू कॅन डू. आपले स्किल्स त्या लेवलवर आणा, आणि ऍट द सेम टाइम आपला पॅशन साठी पण टाइम द्या. इट कुड बी एनी ऑफ बीट. आणि आता कसं वर्ल्ड पण चेंज होतोय, म्हणजे डिग्री आणि स्किल्स आर नॉट व्हेरी रिलेटेड टू इच अदर नाव. यू कॅन अक्वायर एनी स्किल अँड एनी जॉब नाव. कारण की ऑनलाईन एवढं ऍक्सेस आहे आता. यू कॅन लर्न एनी स्किल ॲट एनी टाइम. आणि ॲट द सेम टाइम जॉब मार्केट पण विथ द ऍडव्हेंट ऑफ लाईक सोशल मीडिया, लाईक युट्युबिंग, ऑल दोज थिंग्स, देर आर सो मेनी न्यू करिअर्स हॅव ऑल्सो ओपनड अप. तर असं नका ठेवू की तेच फक्त ड्रीम आहे. बट ते असेल आपलं तर ऑब्व्हियसली गो परस्यू इट. बट डिग डीप इन टू इट, की स्पेसिफिकली काय त्याच्यामध्ये, स्पेसिफिकली काय आवड आहे.
ते करा आणि गो बिहाइंड इट. आणि इसमें इन द जर्नी यू माइट हॅव लोज अँड हाईस, बट इफ दॅट इज द केस, यू स्टिक थ्रू इट. लास्ट क्वेश्चन, फ्युचर प्लॅन काय आहेत? काय वाटतं पुढच्या 2, 5, 10 वर्षात काय करायचं आहे आयुष्यात? तेच जे मी आता सांगितलं, असा विचारच नाही करत आहे मी आता. ऍक्च्युली आय डोंट नो मी उद्या काय करीन हे पण नाही माहिती मला. आणि दॅट इज गुड फॉर मी. आय एम हॅपी की मी प्रेझेंट मोमेंट बाय मोमेंटच लाईफ मला लिव्ह करायचं आहे आता. ग्रेट. सौरभ, खूप खूप आभार. एक इंजिनियर, अमेरिकेत जाणारा व्यक्ती, क्रिकेटर, आमच्याशी बोलला इतक्या स्पष्ट शुद्ध मराठीत. बोलू समजून घेऊ शकलो जर्नी. फॉर ऑल युअर व्हेंचर्स बेस्ट ऑफ लक. आणि तुम्ही खूप वेळ दिलात त्याबद्दल थिंक बँक कडून खूप खूप आभार. थँक्यू व्हेरी मच.